नमस्कार, मी स्नेहा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्नेहभोजनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे। उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, मग आज आपण लस्सी आणि मँगो लस्सी कशी बनवायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: साखर, बर्फ, 2 वाटी दही, वेलची पावडर, क्रीम आणि मँगो लस्सीसाठी आंब्याचे काप। घरी असलेल्या दुधाच्या साईपासून मी क्रीम बनवली आहे। दुधाची साई स्टोर करून ती मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली आहे, त्यापासून ही क्रीम बनली आहे। तर आता प्रथम आपण लस्सी बनवायला सुरुवात करूया, म्हणजे स्वीट लस्सी। मिक्सरमध्ये आपण प्रथम बर्फाचे तुकडे टाकून घेऊया। बर्फाचे तुकडे आपण लस्सीला थंडपणा आणण्यासाठी वापरतो। इथे मी 4 ते 5 बर्फाचे तुकडे वापरत आहे। आता यामध्ये 1 वाटी दही, इथे मी घरी बनवलेलं घट्टसर दही वापरत आहे। त्यानंतर साखर चवीनुसार, इथे मी 3 चमचे साखर यूज केली आहे। थोडीशी वेलची पूड फ्लेवर येण्यासाठी। आता आपण हे सर्व सामान मिक्सरला फेटून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपली स्वीट लस्सी बनवून तयार आहे। आपली स्वीट लस्सी बनवून तयार आहे, ती आता ग्लासमध्ये सर्व करून घेऊ। यावरती आपण क्रीम टाकून घेऊ। क्रीमचा फ्लेवर स्वीट लस्सीमध्ये खूप छान येतो। आणि थोडीशी गार्निशिंगसाठी वेलची पावडर। अशा रीतीने आपली स्वीट लस्सी बनवून तयार आहे। आता आपण मँगो लस्सी बनवायला घेऊयात। मँगो लस्सी बनवण्याची पद्धत सेम आहे, फक्त यामध्ये एक्स्ट्रा लागणार आहे ते फक्त आंब्याचे काप। आता आपण मँगो लस्सी बनवायला घेऊयात। त्यासाठी पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी दही, त्यानंतर अर्धी वाटी आंब्याचे काप। मी इथे आंब्याचे थोडेसे काप बाजूला काढले आहेत गार्निशिंगसाठी। चवीनुसार साखर, इथे मी 3 चमचे साखर वापरत आहे। बर्फ लस्सीला थंडपणा आणण्यासाठी आणि वेलची पावडर। आता हे सर्व आपण मिक्सरला फेटून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपली मँगो लस्सी बनवून तयार आहे। मँगो लस्सी साधारणतः घट्टसर असते, तुम्ही पाहू शकता आपली घट्टसर बनली आहे। आता ही मँगो लस्सी आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊया। तुम्ही पाहू शकता खूप सुंदर बनली आहे। यावरती वेलची पावडर आणि थोडेसे आंब्याचे काप। आपली मँगो लस्सी बनवून तयार आहे। अशा तऱ्हेने आपली मँगो लस्सी आणि स्वीट लस्सी बनवून तयार आहे। जर तुम्ही माझे चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण मी जेव्हा नवनवीन रेसिपी टाकत असते तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।